जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अमोल क्रिएशन्सला भावांनो. तर अशा प्रकारचे व्हिडिओ तयार करण्यासाठी भावांनो तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे भावांनो. आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केलेलं आहे भावांनो, त्यावरती आपण भावांनो पासवर्ड दिलेला आहे भावांनो. झिप फाईलमध्ये आपण मटेरियल दिलेलं आहे आणि 2 टप्प्यामध्ये भावांनो तुम्हाला पासवर्ड मिळणार आहे भावांनो. दोन्ही पासवर्ड तुम्हाला भावांनो एकत्र करायचे, त्यानंतर तुम्हाला भावांनो एकत्र करून ते टाकायचे, त्यानंतर तुम्हाला मटेरियल भेटून जाणार आहे भावांनो. ठीक आहे. तर भावांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केलेलं भावांनो त्याची डिस्क्रिप्शनमध्ये भावांनो मी तुम्हाला लिंक दिलेली आहे भावांनो. ठीक आहे. तर भावांनो आपल्या चॅनलवरती तुम्ही फर्स्ट टाईम म्हणजे पहिल्यांदा आला असाल भावांनो, तर आपल्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या भावांनो. ठीक आहे. आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा करून द्या भावांनो. आणि मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करत चला भावांनो. ठीक आहे. मराठी माणसाला भावांनो नेहमी सपोर्ट करत राहा भावांनो. तर भावांनो वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरू करू. तर भावांनो तुम्ही डेमोला जे व्हिडिओ बघितलेले आहे भावांनो, तशा प्रकारचे व्हिडिओ तयार करण्याचे भावांनो तुम्हाला अलाइट मशीन ॲप ओपन करून घ्यायचे आहे सर्वात अगोदर भावांनो. ठीक आहे. त्यानंतर भावांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्कर प्रोजेक्ट लिंक दिसणार आहे भावांनो. ठीक आहे. तर भावांनो ते तुम्हाला इथे इम्पोर्ट करून टाकायचे. ठीक आहे. इम्पोर्ट केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस पाहायला मिळणार आहे भावांनो. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, इथं आपलं भावांनो आयडिओ ॲड करायचं भावांनो. आयडिओ तुम्हाला मटेरियलमध्येच मिळणार आहे भावांनो. ठीक आहे. इथे बिटमार्क वगैरे सर्व आहे भावांनो. जेव्हा तुम्ही इथं आयडिओ ॲड कराल भावांनो तेव्हा तुम्हाला सर्व दिसेल. ठीक आहे. तर प्लस वरती क्लिक करायचं, आयडिओमध्ये जायचं भावांनो. ठीक आहे. त्यानंतर व्ह्यू ऑल करून टाकायचे. ठीक आहे. त्यानंतर भावांनो इथं आपल्या इथं आयडिओ ॲड करून घ्यायचे. ठीक आहे. तर भावांनो बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्याला प्लस वरती क्लिक करून घेऊन टाकायचे. ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे समोर स्क्रॉल करायचं. बघू शकता आता बिटमार्क इथं सर्व दिसतं. खूपच भारी व्हिडिओ येणार आहे भावांनो. ठीक आहे. तर भावांनो बघू शकता तुम्ही. ठीक आहे भावांनो. त्यानंतर तुम्ही बघू शकता पण हे बिटमार्क आपली. ठीक आहे. आपली इथे 20-22 पर्यंत. ठीक आहे. आपल्याला इथंपर्यंत यायचं आणि आयडिओवरती क्लिक करून असं ट्रिम करायचं भावांनो. ठीक आहे. आपल्याला 20 सेकंदापर्यंतच इथे ठेवायचं भावांनो. ठीक आहे. तर बघू शकता त्यानंतर आपल्याला सुरुवातीला येऊन जायचं आहे. ठीक आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओ आणि व्ह्यू ऑल करून टाकायचे. ठीक आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला इथं हे जे भावांनो इथे इफेक्ट आहे. ठीक आहे. आपल्याला हवाला इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करून इथे ॲड करून घ्यायचे. ठीक आहे. 3 डॉटवरती क्लिक करून फिल स्क्रीन करून घ्यायचे. ठीक आहे. त्यानंतर भावांनो काय करायचं, आपल्याला सिम्पली इथे थोडं समोर स्क्रॉल करायचं, जे पहिली बिटमार्क आपले. ठीक आहे. पहिल्या बिटमार्कच्या थोडं अगोदर थांबायचं भावांनो. इफेक्टवरती क्लिक करून अशा प्रकारे इथून ट्रिम करून टाकायचे. ठीक आहे. बघू शकता तुम्ही आता आपल्या पहिल्या बिटपर्यंत इथं झालेलं आहे. ठीक आहे. ठीक आहे. त्यानंतर भावांनो काय करायचं, आपल्याला इथे प्रोसाकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओ आपल्याला इथं व्ह्यू ऑल करून टाकायचे. ठीक आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला इथे हे भावांनो इमोजी इथे ॲड करून घ्यायची. मूव्ह आणि ट्रान्सपरंट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तिसऱ्या नंबरच्या ॲरोवरती क्लिक करून उजवीकडे सरकवायचे, म्हणजे भावांनो हे छोटं होईल. ठीक आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इतकं भावांनो अशा प्रकारे आपल्या इथं ॲडजस्ट करून घ्यायचे. ठीक आहे. तुम्हाला मध्यामध्ये बरोबर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे थोडं समोरसुद्धा वाढवून बघू शकता भावांनो. ठीक आहे. त्यानंतर एकदा हलकंसं बॅक करायचं आहे, थोडं समोर स्क्रॉल करायचं. आपली जे पहिले बिटमार्क आहे. ठीक आहे. पहिल्या बिटमार्कच्या थोडं अगोदर भावांनो आपण इफेक्ट ठेवला आहे, तशा प्रकारे आपल्याला इथे ठेवून द्यायचे. ठीक आहे. म्हणजे ते मधामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे. अशा प्रकारे या ॲरोवरती क्लिक करून घ्यायचं, म्हणजे ते इथंपर्यंत वाढून जाणार. ठीक आहे. तर भावांनो बघू शकता आता इथं आपल्याला इमेजेस ॲड करायचे. ठीक आहे. तर भावांनो या ॲरोवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे बीटवर डायरेक्ट येऊन जातं आपण. ठीक आहे. त्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओ, आणि आपल्याला इथं व्ह्यू ऑल करून टाकायचे. ठीक आहे. त्यानंतर पण आता आपल्याला इथे इमेजेस ॲड करायचे. ठीक आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून घेऊन टाकायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि फिल स्क्रीन करायचे. ठीक आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे भावांनो इथे इमेज ॲड झालेली आहे. ठीक आहे. त्यानंतर या ॲरोवरती क्लिक करायचे, म्हणजे सेकंड बीटवरती आपण डायरेक्ट येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर ॲरोवरती क्लिक केल्यानंतर भावांनो समोरची ट्रिम होऊन देणार आहे. ठीक आहे भावांनो. अशा प्रकारे सर्व इमेजेस इथे ॲड करून घ्यायचे आहेत भावांनो. ठीक आहे. तर भावांनो इथे मी दुसरी इमेज ॲड करून घेतो. ठीक आहे. तसेच प्रकारे मी सर्व इमेजेस करून घेतो. ठीक आहे. ठीक आहे भावांनो. सर्व इमेजेस भावांनो मी इथे ॲड करून घेतलेले आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला सुरुवातीला येऊन जायचं आहे भावांनो. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला सिम्पली काय करायचं आहे, इथं आपल्याला बॅक करून घ्यायचं. ठीक आहे. बॅक केल्यानंतर भावांनो सिम्पली आपल्याला काय करायचं, शेक इफेक्टमध्ये चाललं जायचं. ठीक आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर भावांनो बघू शकता तुम्ही आपल्याला इथं 2 मी इफेक्ट दिलेले आहे. ठीक आहे. तर पण आपल्याला इथं सर्वात अगोदरच्या इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि हा इफेक्ट इथून कॉपी करून टाकायचे. ठीक आहे. त्यानंतर पुन्हा आपल्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला येऊन जायचं भावांनो. ठीक आहे. त्यानंतर आपली जे पहिली इमेज आहे भावांनो. ठीक आहे. भावांनो इमोजी. ठीक आहे. सॉरी भावांनो, त्यावरती क्लिक करून घ्यायचं, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला इथं पेस्ट करायचे. ठीक आहे भावांनो. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्या इथे इफेक्ट आलेला भावांनो. ठीक आहे. तर भावांनो तर आपलं जो आपण इफेक्ट लावलेला भावांनो पहिल्या इमेजला. ठीक आहे. आपल्याला इफेक्टमध्ये जाऊन याला भावांनो अशा प्रकारे तुम्ही डिलीट करून टाकायचे. ठीक आहे. अशा प्रकारे भावांनो हा इफेक्ट इथे भावांनो सूटच नाही करता. ठीक आहे. तर आपल्याला सिम्पली भावांनो जी इमेज आहे भावांनो जशी आहे तशीच राहू द्यायची. ठीक आहे. काही विषय नाही. ठीक आहे. त्यानंतर भावांनो जो आपला शेक इफेक्ट जो सेकंडवाला भावांनो. ठीक आहे.
तर भाऊंनो बघू शकता तुम्ही सेकंड नंबरचा ठीक आहे, त्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी करायचा इफेक्ट ठीक आहे हा वाला. त्यानंतर आपल्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला लिहून जायचं भाऊंनो ठीक आहे. त्यानंतर आपले जे इमेजेस आहे ठीक आहे, तर भाऊंनो आपल्याला अगोदर सर्व पहिले इमेजवरती क्लिक करून टाकायचे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचे ठीक आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्याला सर्व इमेजेसला इथे इफेक्ट द्यायचा ठीक आहे. तर मी व्हिडिओला पॉज करून मी देऊन देतो. ठीक आहे भाऊंनो, सर्व इमेजेसला मी इफेक्टच दिलेला आहे भाऊंनो ठीक आहे. त्यानंतर आपल्याला सुरुवातीला येऊन जायचं भाऊंनो ठीक आहे. त्यानंतर आपल्याला इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करायचे इमेज आणि व्हिडिओ आणि आपल्याला इथं व्ह्यू ऑल करून टाकायचे ठीक आहे. त्यानंतर आपल्याला इथं भाऊंनो बॉर्डर ॲड करायची, अशा प्रकारे प्लस आयकॉनवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि फिट स्क्रीन घ्यायचे. त्यानंतर शेवटला स्क्रॉल करायचं आणि ॲरोवरती क्लिक करायचं, म्हणजे याचेसुद्धा ड्युरेशन शेवटपर्यंत वाढून जाणार आहे ठीक आहे. त्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती जायचं, इमेज आणि व्हिडिओ आणि व्ह्यू ऑल करून टाकायचे ठीक आहे. त्यानंतर आपल्याला भाऊंनो इथं आपल्या चॅनलचा इथे लोगो ॲड करून घ्यायचे ठीक आहे. तर भाऊंनो प्लस आयकॉनवरती क्लिक करून इथं घेऊन टाकायचे, मॉनिटर ट्रान्सपरन्सी ऑप्शनवरती क्लिक करून असं खाली घ्यायचं ठीक आहे. तिसऱ्या नंबरच्या ॲरोला क्लिक करून असं छोटं करून टाकायचं ठीक आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्याला इथे ॲडजस्ट करून घ्यायचे ठीक आहे. आणि याचीसुद्धा ड्युरेशन शेवटला स्क्रॉल करून घ्यायचे आणि ॲरोवरती क्लिक करायचे. त्यानंतर आपला व्हिडिओ भाऊंनो इथं तयार झालेला आहे ठीक आहे. बघू शकता तुम्ही आपला व्हिडिओ इथे पूर्ण तयार झालेला भाऊंनो. मी डेमोमध्ये दाखवलेला भाऊंनो, कॉपीराइट इश्यूमुळे मी दाखवत नाही ठीक आहे. तर भाऊंनो व्हिडिओला सेव्ह करण्याकरता सिम्पली वरच्या बाजूला ॲरो दिसतं त्यावरती क्लिक करायचं, खाली एक्सपोर्ट बटन दिसतं त्यावरती क्लिक करायचं ठीक आहे. प्रिपेअरिंग टू एक्सपोर्टिंग व्हिडिओला पॉज करून घेतो आणि एंडिंगला मी तुम्हाला दाखवतो ठीक आहे. तर भाऊंनो आपला व्हिडिओ ऑलमोस्ट तयार झालेलाच आहे भाऊंनो ठीक आहे. आपला व्हिडिओ सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस पाहायला मिळणार आहे ठीक आहे. त्यानंतर भाऊंनो तुम्ही इथून डेमोसुद्धा सुरू करून बघू शकता. त्यानंतर भाऊंनो खाली सेव्ह बटन दिसतं डाव्या बाजूला भाऊंनो ठीक आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं ठीक आहे. सेव्हिंग टू गॅलरी म्हणजे भाऊंनो सेव्ह टू गॅलरी होईल ठीक आहे. सेव्ह टू गॅलरी झालेला आहे. तर भाऊंनो आपल्या गॅलरी सेव्ह झालेला आहे ठीक आहे भाऊंनो. तर भाऊंनो चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.